नमस्कार. शब्दांच्या पलीकडे या भागात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. निसर्ग आणि मानव यांचं अगदी पूर्वीपासून घट्ट असं नातं आहे. निसर्गामध्ये राहायला मानवाला नेहमीच आवडतं. वृक्ष, वेली, झाडं ह्या वातावरणात आपण जर गेलो तर आपल्याला आल्हाद सुखकारक वाटत असतं. मन प्रसन्न होतं. असंच काही आजच्या कवितेमध्ये आपण बघूया. तर निसर्ग नावाची कविता आता आपण बघूया. उंच डोंगरावरती हे वृक्ष लाविले कुणी, उंच डोंगरावरती हे वृक्ष लाविले कुणी, वृक्षावरती रानपाखरे गाते मंजुळ गाणी, वृक्षावरती रानपाखरे गाते मंजुळ गाणी. डोंगर पायथ्याशी सर्पाप्रमाणे सरिता का खळखळते, डोंगर पायथ्याशी सर्पाप्रमाणे सरिता का खळखळते, लयात तिच्या तीही गाते, लयात तिच्या तीही गाते, लव्वाळी का उगीच झुले. नदी काठच्या वाळूमध्ये, नदी काठच्या वाळूमध्ये शंख शिंपले मोजावे किती, नदी काठच्या वाळूमध्ये शंख शिंपले मोजावे किती. वाळूचे मग घरटे बांधून, वाळूचे मग घरटे बांधून आनंदाने नाचावे किती, वाळूचे मग घरटे बांधून आनंदाने नाचावे किती. घट्ट पाय रोवून उभे, घट्ट पाय रोवून उभे पाषाण हे युगानुयुगे, नदी डोंगरांचे रक्षक ते, नदी डोंगरांचे रक्षक ते, उगीच मी बेचैन गडे, नदी डोंगरांचे रक्षक ते, उगीच मी बेचैन गडे. झाडांचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये खूप सारे आहे. झाडांमुळे आपल्याला पर्यावरण शुद्धता मिळते, झाडांमुळे आपल्याला सावली मिळते, झाडे आपल्याला फळं देतात आणि झाडे आपल्याला फुलं देतात. कितीतरी मानवी जीवनामध्ये झाडाचं महत्त्व आहे आणि अशाच एका झाडाची कविता आपण आज ऐकणार आहोत. एकतरी झाड लाव मानसा, एकतरी झाड लाव, एकतरी झाड लाव मानसा, एकतरी झाड लाव, सहज सुंदर काम एवढे सावलीत खेळतील पोरे बाळे, सहज सुंदर काम एवढे सावलीत खेळतील पोरे बाळे. काम एवढे कर गड्या तू आळस सोडून धाव, काम एवढे कर गड्या तू आळस सोडून धाव, एकतरी झाड लाव मानसा, एकतरी झाड लाव. दमून येशील जरासा घेशील शांत विसावा, दमून येशील जरासा घेशील शांत विसावा, गर्द हिरव्या छायेत पहा स्वप्नांचा मज्जाव, गर्द हिरव्या छायेत पहा स्वप्नांचा मज्जाव, एकतरी झाड लाव मानसा, एकतरी झाड लाव. फळेही खाशील गोड मधुर, फळेही खाशील गोड मधुर, संपत्तीही तुझी खरोखर, फळेही खाशील गोड मधुर, संपत्तीही तुझी खरोखर. वृक्षारोपण करुणी, वृक्षारोपण करुणी कर कृतज्ञतेचे हावभाव, वृक्षारोपण करुणी कर कृतज्ञतेचे हावभाव, एकतरी झाड लाव मानसा, एकतरी झाड लाव, एकतरी झाड लाव मानसा, एकतरी झाड लाव.